ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अस्सल खानदेशी तिखट असं मस्त झणझणीत उडदाचं घुटं कसं बनवायचं ते बघतो. सगळ्यात आधी बाउलमध्ये उडदाची डाळ घ्यायची आहे. तर ही अख्खे उडीद असतात, साला सकट असतात, ते स्प्लिट केलेली जी डाळ असते ती घ्यायची इथे बाउलमध्ये. यामध्येच आपण 2 चमचे चणा डाळ घालतोय आणि चणा डाळ घालून झाली की यामध्ये पाणी घालायचं आणि जसं आपण डाळ तांदूळ स्वच्छ धुवत असतो त्याच पद्धतीने हे व्यवस्थित रिन्स करून घ्यायचं. आता हे चणा डाळ आणि उडद डाळ व्यवस्थित आपण रिन्स करून घेतले की यामध्ये पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये हे एक अर्धा तास आपण सोक करून घेऊ. ही जी उडदाची आणि चणा डाळ आहे ही अर्धा तास मी व्यवस्थित भिजवून घेतली आहे, सोक करून घेतली आहे. आता आपण ही डायरेक्ट कुकरमध्ये घालूयात. कुकरमध्ये डायरेक्ट नसेल शिजवायची तर कुकरचं भांडं असतं त्यामध्येही तुम्ही हे शिजवून घेऊ शकता, जसं आपण तुरीची डाळ शिजवून घेतो तसंच. त्यामध्ये पाणी घालूया, झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपली उडदाची डाळ व्यवस्थित शिजवून होते तोवर आपण याचा मसाला करून घेऊयात. खानदेशी घुटा आहे त्यामुळे त्याला मसालाही तसा चमचमीत असतो. तर सगळ्यात आधी इथे पाव कप म्हणजे 4 चमचे मी सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे. हे पॅनमध्ये घालून मस्त असं त्याला खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. खरपूस सोनेरी किंवा लालसर रंग येईपर्यंत खोबरं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता नेक्स्ट म्हणजे थोडंसं तेल घालायचं, 1 चमचाभर पॅनमध्ये. आणि यामध्ये आपण इथे मिरच्या आहेत माझ्याकडे, काही हिरव्या मिरच्या, या छान भाजून घ्यायच्या. सगळीकडून त्याला मस्त असा सोनेरी किंवा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. आता या मिरच्या भाजून झालेल्या या पण आपण काढून घेऊयात. काढून घ्यायची. आणि आता त्याच तेलामध्ये स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे. एक मीडियम साईज कांदा फक्त मी इथे घेतला आहे. यामध्येच थोड्याशा लसूण पाकळ्या घालायच्या आणि छान गडद सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. कांदा मस्त आपला इथे भाजून झालेला आहे. आता हा भाजलेला कांदा या वाटणमध्ये आपण काढून घेऊया. आता हा जो मसाला आपण भाजून घेतलाय हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सगळा मसाला यामध्ये कोथिंबीर घालायची खूप सारी, झाकण लावायचं आणि छान याचं वाटण करून घ्यायचं. स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. चला तर मग इथे आपलं वाटण बनवून तयार आहे. आणि व्यवस्थित असं बारीक वाटलं गेलं, तुम्ही बघू शकता. छान अशी स्मूथ पेस्ट झाली पाहिजे या मसाल्याची. तर इथे उडदाची डाळ मी मीडियम हीटवर एक 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. मस्त छान शिजली डाळ, तुम्ही बघू शकता. आता ही चमच्यानेच व्यवस्थित अशी घोटून घ्यायची, मॅश करून घ्यायची. डाळ घोटून झाली की दुसऱ्या बाजूला पॅनमध्ये आपण एक 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेऊया. खानदेशी पदार्थ आहे, खानदेशी रेसिपी आहे, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. 3 चमचे तेल मी वापरते. यामध्ये आपण मसाला घालूया, वाटण केलेला मसाला. मिक्स करून घ्यायचं. इथे आपला हा मसाला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा हा मसाला. आता या मसाल्यामध्ये आपण 1 चमचा खानदेशी काळं तिखट घालतोय.
बाजारात आरामशीर मिळतं, खानदेशी काळं तिखट नसेल तर इथे तुम्ही त्याऐवजी घरी बनवलेला काळा मसालाही वापरू शकता किंवा वऱ्हाडी मसाला वापरला तरी चालेल. आणि त्यानंतर लाल तिखट मिक्स करून घ्यायचं आणि आणखी 3 ते 4 मिनिट हे आपण परतून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकाल मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये ही घोटलेली डाळ घालूयात. डाळीनंतर मीठ घालूयात चवीपुरतं. मिक्स करून घ्यायचे. आता हे घोटं याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याइतपत यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता आणि मीडियम हीटवर हे छानपैकी आपल्याला 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचं. मीडियम हीटवर मस्तपैकी दणकून 5 ते 6 मिनिट मी शिजवून घेतली आहे. गॅस बंद करायचा. मस्त फ्लेवर खूप छान आहे, टेक्स्चर जबरदस्त आहे, रंग तर अफलातून आला आहे. आणि आता जस्ट गार्निशसाठी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आहा, आपला हे जबरदस्त असं उडदाचं घोटं बनवून तयार आहे. रंग अफलातून आला, चवीलाही खूप छान दिसतं. मस्त रंग खूप सुरेख आला. कसं खायचं, ज्वारीची, बाजरीची किंवा कळणाची भाकरी घ्यायची, चुरून त्यामध्ये हे घोटं घालून चुरून खायचं. खूप छान लागतं. वर तुम्ही लिंबूचा रस पिळू शकता. नक्की बनवून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.